heard you got a new man. Thinking that it's making me sing. I see. I'ma answer that shit like you. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल एसपी क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनली मित्रांनो, आपल्याला एक काल कमेंट आली होती ज्यामध्ये सांगितलं होतं IDFWU बिग स्कॅन व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियल सांग ना अलाइट मोशन ॲप्लिकेशनवरून. तर मित्रांनो, हे जे आहे ट्युटोरियल हे तुम्ही कॅपकट ॲप्लिकेशनवरून बनवू शकता. बट मित्रांनो, तुम्ही डिमांड केलेले अलाइट मोशनवरून आणि तुमचा भाऊ ती डिमांड पूर्ण नाही करणार, असं कसं होऊ शकेल? सो फायनली मित्रांनो, तो व्हिडिओ आपण आपल्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनमधून आणलेला आहे. सो सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, वेबसाईटवरती जे मी तुम्हाला मटेरियल दिलेलं आहे त्यामध्ये बीट बुक मार्क प्रीसेट आणि शेक इफेक्ट प्रीसेट दोन्ही प्रीसेट तुम्हाला भेटून जातील. तर त्यात सगळ्यात पहिल्यांदा बीट बुक मार्क प्रीसेट ओपन करून घ्यायचे. आपण ओपन केल्यानंतर सिंपल प्रोसेसमध्ये एडिटिंग असणार आहे. सो व्हिडिओ जराही स्किप न करता बघायचा. ओके, पटकन व्हिडिओला लाईक करा जर अजूनही लाईक केलं नसेल तर, आणि चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे डेली मराठीमधून स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. जे मटेरियल मी दिलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला ग्रीन स्क्रीन व्हिडिओ दिलेला आहे आणि हेच कारण आहे मुळात की आपण हा व्हिडिओ अलाइट मोशन ॲप्लिकेशनवरून बनवत आहोत. ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा तर यायचं आहे प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. कुठलाही एक फोटो तुमचा ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्यानंतर 3 डॉटवरून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. जसा हवा तसा फोटो तुम्ही या ठिकाणी सेट करून घ्यायचा आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं, एक्स्ट्रा पार्ट याचा रिमूव्ह करायचा आहे. लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. प्लस या ठिकाणी नेक्स्ट जो इमेज आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. यावरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी तुमचा कुठलाही 4:5 रेशोमध्ये इमेजेस ॲड करायचे. ओके, तर त्याच्यानंतर पुढचा इमेजेस आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि परत या ठिकाणी नेक्स्ट इमेज ॲड करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करून पूर्ण स्क्रीनवरती करून घ्यायचे. इमेजेस एंडपर्यंत वाढवायचे. याला देखील लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला घ्यायचे. आता बऱ्याच लोकांना 4:5 रेशोमध्ये इमेज कशा कन्वर्ट करतात माहिती नसेल तर सिम्पलमध्ये सांगतो. प्लसवरती क्लिक करायचं, 4:5 रेशो घ्यायचा, क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं. प्लसवरती क्लिक करून कुठलाही एक इमेज तुम्ही ॲड करून घ्यायचा. 3 डॉटवरून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं. जस्ट शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून करंट फ्रेम एज PNG करून एक्सपोर्ट करायचं. एक्सपोर्ट झाल्यानंतर हा इमेज सेव्ह करायचा. सेव्ह केल्यानंतर हा 4:5 रेशोमध्ये सेव्ह होऊन जाईल. ओके, त्याच्यानंतर आता शेक इफेक्ट प्रीसेटमध्ये यायचं आहे. या ठिकाणी एक इफेक्ट दिलेला आहे तो तुम्ही इथून कॉपी करून घ्यायचा. क्रोमाकीचा इफेक्ट आहे. ऑब्वियसली ग्रीन स्क्रीन आहे त्यामुळे क्रोमाकी दिलेला आहे. तर या ठिकाणी जस्ट जो व्हिडिओ आहे त्यावरती हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. इफेक्ट पेस्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता तुमचा व्हिडिओ जो आहे तो प्रॉपररित्या एडिट झालेला आहे. ठीक आहे, तर यानंतर मित्रांनो शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ रेझोल्युशन 1080 पिक्सेल ठेवून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करायचा आहे. गॅलरीमध्ये सेव्ह करून तुम्ही तुमच्या इंस्टाग्रामच्या रील्स लगेच अपलोड करायचे. आणि मित्रांनो मला इंस्टाग्रामवरती रील्सला टॅग करायला अजिबात विसरायचं नाही. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.